शिवलीला अमृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरणा, तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुणा, ना बाधती कालत्रयी. संकेती अथवा हास्य करुणा, भलत्या मिसे घडो शिवस्मरणा. न कळता परिसासी लोह जाण, संघटता सुवर्ण करिकी. न कळता प्राशिले अमृत, परी अमर करिकी यथार्थ. औषधी नेनता भक्षित, परी रोग सत्य हरिकी. शुष्क तृण पर्वत अद्भुत, नेनता बाळक अकस्मात. अग्नी स्फुल्लिंग टाकीत, परी भस्म यथार्थ करिकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण, परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण, शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका फोडिती, शिव शिव नामे हो आरडती. अरे काहे उगे न राहती, हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ, माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ, काय येते त्यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणाक्षणी, परी उमा वल्लभ नामये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी, शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरणा, आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण, संतर्पण करी सदा. ऐशी शिवी आवडी धरी, त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी, होय करी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन, यथा सांग घडले शिवार्चना. तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण, भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य, त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातकाळी घेता शिवदर्शना, यामिनीचे पाप जाय जळोना. पूर्वजन्मीचे दोष गहना, माध्यान्नी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण, महोदय गज छाया ग्रहण. इतके ही पर्वकाळ वाळून, शिवरात्री वरुणी टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस, त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष, त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर, सुरगण गंधर्व किन्नर. सिद्धचारण विद्याधर, शिवरात्री व्रत करिताती. यथार्थी सुरस कथा बहुत, शौनकादिका सांगे सुत. ती श्रोती ऐकावी सावचित्त, अत्यादरे करोनिया. तरी मासा माझी माघ मास, ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस, मुख्य शिवरात्री जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध, मृग पक्षी घातक परम निषिध. महानिर्दय हिंसक निषाद, केले अपराध बहुतेने. धनुष्य बाण घेऊन करी, पारधीस चालला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी, कवचलेत हरित वर्ण. करी गोधांगुली त्राण, आणि काही हाती शस्त्र सामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान, शोभायमान देखिले.
तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहू कडून शिव मंदिर श्रंगारुण शोभा आणली कैलासीची शुद्ध रजतम गटवर्ण देवालय झळके शोभायमान गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजळित कळस तळपताती मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग अभिषेक धारा भंग विप्र धरिती रुद्र घोषे एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तना श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमदुमिल्या विशेष लक्ष दीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव शशी मुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माये अंबरी तव चतुर्विध वाद्य नाना परी भक्त वाजविती आनंदे तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मोहर तोभा ठाकला हसत बोलिला विनोदे हे मूर्ख व घे जना येथे द्रव्य काय व्यर्थ नासून आता दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर सहज सव्य घारुनी शिव मंदिर घोर कांतार प्रवेशला वाचेसी लागला तुझी वेध विनोदे बोले शिव शिव शब्द नाम प्रतापे दोष घाद झडत सर्व चालिले घोरांधर सेविता वन नाढळतीच जीव लघु दारण तो वरुण दिग्वधूचे सदन वासरमणी प्रवेशला निशा प्रवर्तली सबळ ही ब्रह्मांड करंडा भरले काजळ ही विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला विगत धवा जेवी कामिनी देवी न शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उडगणी परिपतीहीन रजनी ते जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान जेवी असता जाता सहस्र किरण उड्डगणे मागे झळकती असो ऐसी निशा दाटली सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाद तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोभिता अनेक संपत्ती सभाग्य सदनी देवी सरोवरी शोभती कुमुदिनी तटी बिल्व वृक्ष गगने शोभायमान पसरला योग भ्रष्ट कर्म भूमिसी पावती जनना देवी बिल्व ढाळिया गगनी होना भूमिसी लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे त्यात तम दाटले दारुण माझी बैसला व्याध जाऊन शरासनी शर लावून कानाडी ओढून सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते पुढोनी टाकीत तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला पर्णानाथ व्याधासी उपवास जागरण घडत सायासन करिता नायासे वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा पापक्षय होत चालिला पूजन स्मरण सर्व घडले एक याम झाली रजनी तो जलपाना लागी एक हरिणी आली तेथे ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी व्याध तिने लक्षिला दुरुण प्रतांतवत परम दारुण आकर्ण ओढिला बाण
देखोनी हरिणी बोलतसे, म्हणे महापुरुषांना या बिन का मजवरी लाविला बाण, मी तव हरिणी आहे गर्भिण वध तुवान करावा. उदरात गर्भ सूक्ष्म ज्ञान वधिता दोष तुझ दारुण, एक रथ भरी जीव बधिता सान, तरी एक बस्त बधिला. शतबस्त बधिता एक वृषभ हत्येचे पातक, शतवृषभ ते गोहत्या देख, घडली शास्त्र बदतसे. शतगो हत्येचे पातक पूर्ण, एक वधिता होय ब्राह्मण, शत ब्रह्म हत्येचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया. शत स्त्रियांहून अधिक एक गुरु हत्येचे पातक, त्याहुनी शतगुणी देख, गर्भिणे एक वधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी, मज मारिसी का वनांतरी, व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहार, अन्न नाही जणू मात्र, परी मृगी होणी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरा ऐशा सांगसी गोष्टी, तुझ देखून या दृष्टी, दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून, तू विशाळ नेत्री नृपलावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी, चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करोनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखुनी फुलती सुरवर, नाना तपे आचरुणी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मनमिन, माझे या अंग सुवासा वेधून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग, मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिव भजन टाकिले समस्त, शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधा पान, करू लागले मध्यप्राशन, हिरण्य नामा दैत्य दारुण, सुर सोडूनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार, मृगेसी गेला तो असुर, त्या दृष्टा संगे पर्णावर, भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगे लागून, हेतुक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात, परम क्षोभोने शाप देत, तू परम पापिनी यथार्थ, मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सवे हरिणी, हिरण्य असुर माझे भजने, असावध सर्वदा. तोही मृग होनी सत्य, तुम्हासीची होईल रत, एक व्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा, दक्ष मख दळना सर्वसाक्षा, उशापदेई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उशाप वदला पयफीन धवल, 12 वर्षे भरता तात्काळ, पावाल माझी आपदा ते. मग आम्ही मृगयोनी, जन्मलो एक कर्मवनी, मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काळ समीपसे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन, सत्वर येथे गर्भ देऊन, मग तू सुखे घे प्राण, सत्यवचन हे माझे. ऐशी मृगी बोलली सावचित्त,
त्यावरी तो व्याध काय बोलत, तो गोड बोलिसी यथार्थ, परी विश्वास समजन वाटे. नाना परी सत्य बोलून, करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारुण, शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दिनवदन, वाहत आण ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजोन, जोन करी वेदशास्त्राध्ययन. सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे शरीर पातक हे. एक वेद विग्रह करीती पूर्ण, पृथक न उपर पीडक नावडे भजन. एकदा नासी करीती विघ्न, गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा. दान दिधले जे ब्रह्मावृंदा, निरोणी घेती माघारे. एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत्य निर्मिती. नाना भ्रष्ट मार्गाचरती, स्वधर्म आपुला सांडोनिया. देवालया माझी जाऊनी, हरी कथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापे. जे देवळांत करीती स्त्री संभोग, की स्त्री भ्रतारांसी करीती वियोग. ते नपुसक होनी अभाग्य, उपजती या जन्मी. वर्म कर्मे निंदा करीत, ते जगपुरीश भक्षक काग होत. शिष्यांसी विद्या सुनीते न सांगत, ते पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण करी, त्या निमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळूनी आणीती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. प्रथा करी साधू छळन, निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीत, भतारासी अवहेरित. धनधान्य असूनी वंचित, त्या वाघोळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती, त्या या जन्मी बालविधवा होती. तेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतारासी निर्भस्थिती, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामींचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकांपासून सेवा घेऊन, त्यांचे न ते जो वेतन. तो अत्यंत भिकारी होऊन, दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊन ऐके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी, सुग्रही वावरे जे पापिनी. पूर्वज रुधिरी पडती पतनी, त्या ग्रही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपांचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरोनी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणांसी कदन्न घालून, आपण भक्षिती षड्रस पक्वान. त्यांचे गर्भ पडती गळून, आपुलिया कर्मवशे. जो माता पित्यासी शिनवीत, तो की जन्मी मरकट होत. सासू श्वशुरा स्नुषा गांजित, तरी बाळक न वाचे तिचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी न ए परतो न. तरीही महत्पापे संपूर्ण, माझ्या माथा वेसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार,
व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशासरता. हरिणे म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदक पानव करुणी वेगी, निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिल्वदळे खुडुनिया. 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्थपाप जळाले मुळीहुनी, सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरणा. मृगी मुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली तेथे त्रशाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणा भाकी हरिणी ते. मने व्याधा ऐकये समयी, मज कामा नळे पिडिले पाही. पतीसी भोग देहुनी लवलाही, परतुनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनांत, म्हणे शपथ बोलुनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार, ही पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवीत, समरांगणी मागे पळत. वृत्ती हरिसीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी, सद्भक्तांसी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अभेरी, माझे शिरिते पापे. धनधान्य असोनी पाही, पती लागी शिनवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परग्रही, ही पापे माझी या माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता, त्यासी व्यर्थची गांजिती. जे न पाहता ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू जे वैर्य करीती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे खरीती, ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून अनाचार करीती, ते भुली होती मोकाट. दासी स्वामींची सेवा न करी, ती ए जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजित. त्याचा ग्रहभंग होत, जन्म जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्म राक्षस. एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतज्ञ दंत झाला, पूर्वकर्मे जाणुनी. विप्रश्राद्धी जेवणी स्त्रीभोग करीते दिनी. तो श्वान शुकर योनी, उपजेल निसंशये. व्यवहारी देहांत बैसोन, खोटी साक्ष देई गरजोन. पूर्वज नरकी पातली, पावती पतन. असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करुण, एकीचेच राखी जो मन. तो गोचीड होय जाण, सारमीय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधू निंदा आवश्यक, सत्वरदंत भग्न होती. देवालयी करी भोजन, तरी ए जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्नी होय भये. ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्त रोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन, सर्व तरी सर्वांगी कृष्ट भरे. जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे बंध्या होऊन. देवालय टाकी पाडून,
तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीसी गांजित आहे, त्याचे जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापी, त्याचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता, त्यासी जो होय निर्भत्सिता. तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षण क्षणा. जो ब्राह्मणांसी दंड मारी, त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतासी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे. देवदारीचे तरुवर, अश्वस्थादी वृक्ष साचार. तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता. जो सूतकान्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणे मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून, चाळविणे कदा दान. तो ए जन्मी अन्न अन्न, करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत, आणि दरिद्रियाचे लग्न मोडीत. तरी स्त्रीसी सल राहे पोटांत, वंध्या निश्चित संसारी. जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन, बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयांस, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकासी भजे निंदी सर्व देवांस, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभवधिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विण पशु मारित, तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगी इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संहारी, तो फेफरा होय संसारी. गुरुचा त्याग, जो चांडाळ करी, तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी शमोर, त्याचे बाळपणी दंतभग्र केश शुभ्र. जे मृत बाळकासाठी रुदती निर्धार, त्यासी हसता आणि पुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीसी भोग देऊन. न ये तरीही पापे संपूर्ण, माझ्या माथा वैसूत पै. व्याध मनांत शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वरही ग्रहासी जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी बेगी, आश्रमा गेली ते कुरंगी. तू मृगराज तेची प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण, तो मृग बोले दिनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुणा, त्यासी पुसो येतो मी. शपथ एके त्वरित, कीर्तन करती प्रेमळ भक्त. ते कथा रंग मोडिता निर्वंश होत, ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त, शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाट पाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण घोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुट कविता करी शूद्र लक्षुण. हरिती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण, होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकते. मात्रद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाचे विचरे.
गुरुद्रोही तात्काळ मरे, भूत प्रेत गणे विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती, त्यासी जो हासे दुर्मते, त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती, न सोडती जन्मवरी. एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्चिती, जे नर मार्गार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी, प्रमेह रोग होय त्यासी, इखडा गुह्यांत दाटत. प्रसाद भंग लिंग भंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी, देव प्रतिष्ठा अवघेरी, पंडुरोग होय तेथे. एक मित्र द्रोह विश्वासघात करीती, मात्र पितृहत्या गुरुची संकटी पाडिती, ब्रह्मवध गोवधन वारिती, अंगी सामर्थ्य सोनिया. ब्राह्मण वैसोनी बाहेरी, उत्तमान जेविती ग्रहांतरी, सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती, एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान. एक करीती गुरुछळन, एक म्हणती पाहो याचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, याचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृंदासी अभेरी, शिवकीर्तन ऐकता त्रासी अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार, नसे त्याची गोष्टी जल्पे अपार, तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अतिवादक छळक जाण, ते पिशाच योनी पावती. एका देवार्चने विटयेत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद विहेरित, त्यांच्या खंडिती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार, मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गरजे तो ते क्षणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी, मागुती बिल्वदळे खुडोनी, शिवावर टाकीतसे. चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळे होणे भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज हृदय पावत, रक्तवर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्ष भरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत, शपथ करुणी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, तो तृणदाहक ग्रामदाहक, जो ब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक, मात्र पुत्रा विखडती एक, स्त्रीपुरुषा बिघड पाडिती. देव ब्राह्मण देखून खालती न करीती कदा मान, निंदिती बोलती कठोर वचन, यमकर चरण छेदित यांचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्माने मानी दुःख, त्यासे नेत्र रोग तिडकान सोडिती. पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्विते महिष होती, पारधी निश्चिती शेन पक्षी.
भक्तांची जो निंदा करीत त्यांचे मुखी दुर्गंधी घालीत, जो माता पित्यांसी ताडीत लुला होत या लागी, जो अत्यंत कृपण धन न वेची अनुप्रमाण, तो महाभुजंग होऊन घुसघुशीत बैसे तेथे, भिक्षेसी यतीश्वर आला तो चेने रितात वडिला, शिव त्यावरी जाण कोपला संतती संपत्ती दग्ध होय, ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवणी घातला बाहेरी, त्याहुनी दुराचारी दुसरा कोणी नसेची, ऐसा धर्माधर्म ऐकून पारधी सद्गद बोली वचन, स्वस्थळा जाई जलपान करुण बाळांची स्तन देईन मी येई, ऐसे कुणी मृगी लवला ह्या गेली जलप्राशन करुनिया, बाळे स्तनी लावूनिया रक्त केली तिने, वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पुरवित, मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापाशी, मृग पाडसा सहित सर्वही व्याधापाशी आला लवलाही, मृग म्हणे ते समयी आधी मज बधी पारधिया, मृगी म्हणे हा नव्हे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी, पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हा शिवधी पारधिया, त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गद झाला मणी, अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या, म्हणे धन्य जिने माझे झाले तुमचे मुखे निरूपण ऐकले, बहुता जन्मीचे पापे जळाले पावन केले शरीर, माता पिता गुरु देव तुम्ही जाता माझे सर्व, कैसा संसार मिथ्या भाव पुत्र कलत्र सर्व लटके, व्याध बोले प्रेमे करुण आता कधी मी शिवपद पावेन, तो अकस्मातच आले विमान शिवगण बैसले त्यावरी, पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज, अद्भुत त्यांचे तेज एक चक्रामाजी न समाये, दिव्य वाद्य वाजती किन्नर आलाप करीती विद्याधर, दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्वये वर्षती, मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार, मुखे म्हणे जय जय शिव हर हर तो शरीर भाव पालटला, परिसी जगडता लोह होय सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन, शिवगणे बहुत प्रार्थना दिव्य विमाने बैसविला, मृगे पावली दिव्य शरीरे तेही विमानी आरूढली समग्र, व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही, व्याध नेला शिवपदाप्रती तारा मंडळी मृगे राहती, अद्यापि गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा, सत्यवती हृदय रत्न खाणी रस भरीत बोलिला लिंग पुराणी, हे सज्जन ऐकोत दिन रजनी ब्रह्मानंदे करुणिया, धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत, जे हे पठन करीती सावचित्त धन्य पुण्यवंत नरतेही, सज्जन श्रोती निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत, निंदक असुर कुतर्की बहुत त्यासी प्राप्त कैचे हे, कैलासनाथ ब्रह्मानंद यांचे पद कल्हार सुगंध, येथे श्रीधर षटपद रुंजी घालित शिवनामे, शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन खंड, द्वितीयोध्याय गोड हा, श्री सांब सदाशिवार्पणमस्तु।